ओव्हन शिवाय बनवा बिना अंड्याची चॉकलेट ब्राउनी, टेस्टी। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। नमस्कार, स्वागत करते मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे प्रीतीज किचन माझी खाद्य यात्रा। माझ्या चॅनलवर मी अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन येत असते, जी बनवायला अगदी सोपी आणि खायला एकदम टेस्टी असतात। तर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन बटन क्लिक करा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओज त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल। आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असल्यास तर नक्की लाईक आणि शेअर करा। चला तर मग आजची रेसिपी विशेष आहे, तर मग सुरुवात करूया।
कशी वाटली आजची रेसिपी? आवडली ना? एक नंबर. बनवायला अगदी सोपी आणि झटपट. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.